छोटी गाडी नाही जाऊ शकत. काहीच नाही आता नॉर्मली आलोय आपण. हे तर 10 ते 15 मिनिटं भेटतील तुम्हाला. आणि जर हवा जर चांगली असेल थोडा वेळ जास्त कमी बी होतं. म्हणजे लँडिंगला थोडंसं नाही का, हवा जर चांगली असेल तर लँडिंग होती, नाही तर मग तिला राहायचं जरा. हां म्हणजे दोन्ही आहे सांगितलं. 10-15 मिनिटाची फ्लाईट भेटते. 10-15 मिनिटाची फ्लाईट. 900 फूटवर तुमचं टेक ऑफ आहे. 900 फुटावर तुम्हाला जी काय हाईट भेटेल एक्स्ट्रा ती वेगळी. हो हवेवरती बरोबर. ना जिथं उतरत तिथं नाही, पाहिजे तिथं नाही उतरणार तुम्हाला. तुमचे स्पॉट आहे तिथंच उतरणार. बघा वरनं टेक ऑफ केला ना का वरतीच लँडिंग करणार जास्त करून. हवा जर कमी जास्त झाली तर डोंगराच्या पायथ्याशी लँडिंग. खालून वरपर्यंत यायला 1 ते 1.5 तास लागतो. आता तुम्ही समजा साधन आहे उदाहरण, परत 1 ताससाठी हवा नाही ना राहत तेवढ्या वेळ. जास्त करून मोस्टली तर वरतीच लँडिंग करायचे प्रयत्न करतात. पण हवे पुढे आपण काय नाही करू शकत. तर समजा लँडिंग कधी बायचान्स खाली येऊ शकतो. बाकी काय सगळ्या सुमोच दिसतात मला इथं. दुसऱ्या गाड्या पर्याय दुसरी चालू शकत नाही ना. 4x4 असेल नाही, सगळ्या साध्या आहेत. 2x2 नाही हो, इंजिन आहे. डिझेल वाटून गेलं जास्त. कशी भूक लागली फटाफट पहिले घास पटापट तुम्ही पोट भरत आलं की जरा दमानी थोडं जास्त इंजेक्शन जास्त दिलं असं. बाकी असं दुसऱ्या गाड्या ट्रायच नाही केल्या का चालतच नाही तर? चालतच नाही तर समज लागते चढवणार. हो ते पण अरे खाली इथपर्यंत. हो आता इथून तुम्हाला पाहिजे जायचं. भाई कसलं खतरनाक आहे. अरे हे बघ पण मॅडम निघाल्यात. शाबाश पकड. अभी ये मेन पकड़िए. ठीक है योगी दादा एक दुसऱ्याला कनेक्टेड राहा. ते पण तरी आम्हाला लावावं लागेल. 1 2 3 काउंट करणार. हळूहळू पुढे जायचं. ठीक आहे. आपको कैमरा चाहिए? दूसरा कैमरा तेवढ्यासाठी घेऊन
adventure. तुला झोका घ्यायचं का? हा चालेल ना. ओ बाबा एक ओय एक नंबर. हो दादा, थँक्यू सो मच. चालेल ना. रेडी आहे. ओके डन. चलो डाल दो. एक नंबर.